ह्या सगळ्या गोष्टी प्रकाशासारख्या, सूर्यप्रकाशा इतक्या स्पष्ट आहेत, तरी त्या आपल्याला, आणि आपणच सगळे याला जबाबदार असतो. असं इंग्रजीमध्ये असं एक वाक्य आहे, ते म्हणतात ज्या लायकीचं सरकार त्याच्यासाठी आपण पात्र आहोत त्याच लायकीचं सरकार आपल्याला मिळतं. द गव्हर्नमेंट वी डिझर्व, द पीपल डिझर्व द गव्हर्नमेंट, असं म्हणतात. म्हणजे लोकांची जी लायकी असते, असं खरं म्हणजे वास्तविक बोलू नये, पण आपली जी लायकी असते त्याच लायकीचं सरकार आपल्याला मिळतं. म्हणून आपण मताचा दबाव या सगळ्या लोकांवर आणला पाहिजे. आणि हा दबाव आणल्याचे कारण या सगळ्या लोकांना माहिती आहे, त्याच्या मूर्ख नाही आहेत. या वाळपई प्रखंडात निदर्शनाचा कार्यक्रम होतोय. वाईट वाटतं. अख्ख्या लोकांना, सगळ्यांना माहिती आहे जे काय गोव्यात चाललंय ना, ते सगळे डोळे मिटून मांजरासारखे दूध पितात असं म्हणतात, ते डोळे मिटून. ही वृत्ती आहे ती विसरायला हवी. सगळ्यांनी पुढे यायला हवे. फक्त मराठी राजभाषा निर्धार समितीच करणार, त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे, याची गरज आहे. प्रत्येकाने या आंदोलनात भाग घ्यायला पाहिजे. प्रत्येकाने विचारलं पाहिजे, कारण आम्ही आदर्श नागरिक आहोत. आम्हाला हक्क आहे. ही लोकशाही चाललेली आहे, पण लोकशाहीप्रमाणे चालते की नाही याचा विचार करावा लागतो आहे. या प्रत्येकाने नागरिकांनी करायला हवा विचार. लाचारी पत्करायची नाही. पैसे देतात, एका रात्रीच्या रात्रीत उलट करून टाकतायत. पण विचार ठेवा, या गोव्यात तमाम 90% पेक्षा आमचे नागरिक मराठीतून लिहित आलेले वाचतात. कितीही कोकणी बोललो तरी मराठीच आमची भाषा आहे, मातृभाषा आहे. मराठीतून सगळं ग्रंथालय म्हणा, सगळी पुराणं म्हणा, आमची संस्कृती म्हणा, ही सगळी मराठीतून चालते. याचा विचार करावा. 10 वर्षे या शाळा कोकणीच्या ऐवजी इंग्रजीतून शिक्षण देत आहेत. आणि नरेंद्र मोदींचं स्वप्न हेच आहे की मातृभाषेतून शिक्षण दिलं जावं. आम्ही पुनश्च सरकारला हेच विनवतोय की ज्या ज्या शाळा अकस्मात इंग्रजी माध्यमाच्या झाल्यात त्या पूर्णपणे एकतर कोकणीमध्ये व्हाव्यात किंवा मराठी कुठे कुठे नाही. आपल्या शिक्षणामध्ये मराठी आहे, संगीतामध्ये मराठी आहे, नाट्यामध्ये मराठी आहे, भक्ती संप्रदायामध्ये मराठी आहे. आपली सगळी ज्या लोककला आहेत त्यामध्ये सगळी मराठी आहे. मराठी हा इथला श्वास आहे आणि इथून ती आपल्या रक्तामधून, आपल्या नसानसामधून मराठी वाहते. म्हणून ती आपल्याला हवे. ही आपली अस्मिता म्हणून, आपण जे मराठी अस्मिता सत्तरी म्हणून, आम्ही सगळे सत्तरी वासीय, सगळ्या पक्षांचे, सगळ्या विचारसरण्यांचे, सगळ्या पंथांचे मराठी अस्मिता सत्तरी या एका संस्थेमध्ये, आपली ही संस्था आहे आणि या संस्थेमध्ये आम्ही सगळेजण एकत्र आहोत. जी गोव्यांनी जपली ती आज आपल्याला आपल्याच सरकारच्या अंमलाखाली जपावी लागते. ही